पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. गंमत वाटते संदीपजी, तुमचा प्रश्न अधिक सोपा होईल असं मला वाटलं, पण माझ्याकडं आज निरीक्षक पदाची जबाबदारी दिलेली आहे. हे सगळे सिंधुदुर्गवाले एवढे हुशार आहेत एवढं मला माहितीच नव्हतं. कुणी संदेश पाटलांना शुभेच्छा दिल्या नाही, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. सतीश सावंतांनी शुभेच्छा दिल्या, अतुल रावणांनी जोरदारात शुभेच्छा दिल्या, गौरी शंकर खोतांनी शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं काय, संदेश पारकरांचं काहीतरी बघा, संदेश पारकरांचं काहीतरी बघा असं सर्वांनी शुभेच्छा दिल्या. पण हे एवढे हुशार आहे, यातला एकजण असं काही म्हणाला नाही की आजच्या संदेश पारकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्याग करतो, मी हातून मागे होतो आणि संदेश पारकरांना परत पाठवतो असं नाही. त्यामुळं तुम्ही माझ्यावर जास्त अवलंबून रागावून राहू नका असं मी सुरुवातीला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.